भाजपाचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त जागेवर होणारी पोटनिवडणूक बिनविरोध होणार नाही असं चित्र एकंदरीत सध्या दिसतंय. महाविकास आघाडी पोटनिवडणूक लढण्याच्या विचारात असल्याचं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. दरम्यान चिंचवडमध्ये भाजपकडून शंकर जगताप आणि लक्ष्मण जगतापांच्या पत्नी अश्विनी जगताप यांची नावं चर्चेत आहेत, तर कसबापेठमध्ये बिडकरांच्या नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडीनं मात्र अजूनही या दोन्ही जागांसाठी उमेदवारांची नावं जाहीर केलेली नाहीत. दोन्ही विधानसभा मतदारसंघात कसबा आणि चिंचवड या दोन्ही जागा लढवाव्यात असं आमच्या महाविकास आघाडीच्या सहकार्यांना वाटतं. आत्ताची परिस्थिती बघता मला जे चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय ते पाहता मला त्याच्याबद्दल मी जरा साशंक. भंडाऱ्याची उधळण म्हणजे